नमस्कार, तुमचे स्वागत आहे। आज आपण कपकेक बनवणार आहोत। केक बनवण्यासाठी आपण इथे 30 ml कंडेन्स मिल्क घेतलेला आहे, 30 ml दही, 30 ml बटर किंवा तेल, 30 ml चॉकलेट गनाश घ्यायचा आहे। हे सर्व आपल्याला मिक्स करून चांगलं फेटून घ्यायचं आहे। आपल्याला पिठी साखर टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। सर्व फेटून स्मूथ झाल्यानंतर यामध्ये आपण 100 ग्राम मैदा ऍड करणार आहोत। एका चाळणीत मैदा घेऊन त्यामध्ये हाफ चमचा बेकिंग पावडर आणि 1/4 चमचा बेकिंग सोडा ऍड करायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे। सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। घट्ट झाल्यास आपण यामध्ये दुधाचा वापर करू शकतो। यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे। आपण गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे। अशा प्रकारे आपल्याला स्मूथ असं बॅटर फेटून घ्यायचं आहे। त्यामध्ये कपकेकचे मोल्ड ठेवलेले आहे, त्यामध्ये आपल्याला हे बॅटर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे। मी इथे थोडंच बॅटर टाकणार आहे। बॅटर हे अर्ध्यापेक्षा कमीच भरावे, कारण हे फुलून खूप मोठे होतात। अशा प्रकारे सर्व मोल्ड मध्ये हे बॅटर भरून घ्यायचं आहे। आपण वाटल्यास यामध्ये चोको चिप्स देखील ऍड करू शकतो। हे व्यवस्थित टॅप करून आपण बेक करण्यासाठी ठेवणार आहोत। यामध्ये आपण कपकेक बेक करण्यासाठी ठेवणार आहोत। कमीत कमी 20 ते 25 मिनिट वरचं झाकण उघडून बघू नये। हे आता आपण झाकून ठेवू। केक हे ओव्हन मध्ये लवकर बेक होतात। कढईमध्ये याला 25 मिनिटे लागलेली आहेत। कपकेक काढून ठेवायचे आहेत। त्यामध्ये स्टिक टाकून आपण आता कपकेक बेक झाले किंवा नाही ते चेक करू। हे आपण थंड होऊ देणार आहोत। कपकेक आपण असे सर्व करू शकतो किंवा क्रीमने याला डेकोरेशन करू शकतो। आपण हे कपकेक डेकोरेट करणार आहोत। चांगले स्पंज झालेले आहेत। येथे व्हिपिंग क्रीम एका पायपिंग बॅग मध्ये भरून घेतलेली आहे। कोणत्याही एका नोझलच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला कपकेकवर डिझाईन काढून घ्यायची आहे। यावर अशा प्रकारे आपल्याकडे जे आहे ते स्प्रिंकल आपण टाकू शकतो व आपण यावर चॉको चिप्स देखील ऍड करू शकतो। आपले कपकेक तयार आहे।